नाही ना घोषणा नाही 20 रुपये ऑर्डर 30 रुपये करा 20 रुपये ऑर्डर 30 रुपये करा 30 रुपये करा काय सांगणार शांत बोला काय सांगणार काय मागणी दादा जी आम्हाला नाव सांगा बोल माझं नाव महेंद्र विक्रम पाटील आमची अशी मागणी आहे की जी 20 रुपयाची ऑर्डर आहे आज ती आम्हाला नाही परवडत आहे पेट्रोल पाहूमुळे पेट्रोल दिवसेंदिवस वाढत जात आहे दिवसेंदिवस पेट्रोल वाढत आहे आता आम्ही आम्हाला माहिती असतं आम्ही दिवसभर पूर्ण गाव वगैरे फिरतो पूर्ण जळगावचा एरिया आम्ही फिरतो आम्हाला माहिती आहे की भाव कितीपर्यंत जाणार आहे कितीपर्यंत नाही तरी अशी आमची मागणी सर्वात पहिली मागणी आमची अशी आहे की जो 20 रुपयाची ऑर्डर आहे आम्हाला ती 30 रुपये करण्यात यावी सगळ्या आणि त्यानंतर जी मल्टी ऑर्डर राहते मल्टी ऑर्डर जी राहते ना जी मल्टी ऑर्डर माझं नाव हर्षराजू पाटील एक एक जण बोला आणि जी मल्टी ऑर्डर राहते आमची ती मल्टी ऑर्डर आम्हाला 20 रुपये भेटते ना ती आम्हाला 30 ने 40 रुपये करून द्या आणि मिंजी तरी चालू करा कारण की ऑर्डर फ्लो चालू राहत नाही तो टायमाला आहे त्या टायमाला आहे ना आम्हाला ऑर्डर मिळत नाही मग आमची मिंजी चालू होते ना आमची मिंजी फक्त 350-450 रुपयापर्यंतची राहते पेट्रोल काढून आम्हाला फक्त 300-350 रुपये भेटतात तर आमचं असंच म्हणणं आहे फक्त आमची 500-550 रुपये 600 पर्यंत बी गेली मिंजी तर आम्हाला 500-450 रुपये पण घरात आले तरी आम्हाला पुरतंय थोडंफार पण आता पेट्रोल मागेमुळे आता 80 रुपये पेट्रोल होतं त्या टायमाला पण 20 रुपये ऑर्डर होती आता 115 रुपये पेट्रोल झालं त्या टायमाला पण आता 20 रुपये ऑर्डर आहे सर्वीकडे तेच येतं मग आता मॅनेजरांचे ते आम्हाला तेच सांगतात टीएल ते की तुमचं वर हे टाकलं गेलेलं आहे पण मग ते केव्हा येईल आमचा पेट्रोल भाव वाढतो जे पेट्रोल जातं जे आमच्या घरात पैसे येत नाही मग काय करायचं आम्ही करायचं काय आम्ही आणि आम्ही कोरोनामध्ये काम पण केलंय ना आम्ही असं नाही म्हणत की आम्ही कोरोनात नाही पण कोरोनात काम केलंय पण मग काय काय फायदा आहे आमचा मग कोरोनात काम करून आम्ही 12-12, 24-13 घंटे काम करतो सकाळी 8 वाजता येतो रात्री 10-11, 11:30 घरी जातो मग काय फायदा आहे आमचा आता सध्या काय एंट्री आपलं किती भेटतं तुम्हाला डेली आता काही नाही आता रात्री 8-9 वाजता आमचा पहिला टार्गेट होतोय पहिल्या टार्गेटला आम्हाला 120 केल्यानंतर कंपनी 125 इन्सेंटिव्ह देते पण मग 300-350 रुपये होऊन जातात मग पेट्रोल पेट्रोल जातं 100 रुपयाचं पेट्रोल जातं 20-20 ऑर्डरी पडतात 100 पेट्रोल गेल्यानंतर मग आम्हाला काय निघणार आहे 350 सांगा तुम्ही आम्हाला काय पुन्हा 200 रुपये 12 घंटे थांबून आम्ही 200 करतात त्यापेक्षा आम्हाला एमआयडीसी पूर्ण तर मग 12 घंट्याला 400 रुपये देतात ती मग तुम्ही आम्हाला फक्त एकच म्हणायचंय आमची मिंजी वाढवा आमचे ऑर्डर पे वाढवा आणि आमचं टार्गेट पे वाढवा रेट कार्ड मध्ये आमचं टार्गेट पे आमचा 900 रुपये होता ना सर्व इन्सेंटिव्ह सर्व मिळून ते आम्हाला 1000 रुपयापर्यंत तरी गेलं पाहिजे आमचं हे पाहिजे आणि जे मुद्दा म्हणजे जे 2 मिनिटं जो पहिला मुद्दा होता आधी होतो 90 रुपये लिटर पेट्रोल त्यावेळेसच जे आहे कंपनीचं की 20 रुपये ऑर्डर ते आजपर्यंत मग ती कंपनी तसंच चालू देते फक्त आमचं इतकंच म्हणायचं कंपनीला कंपनीबद्दल आमचं काहीच वाईट म्हणणं नाहीये फक्त इतकं आहे की कंपनीने आम्हाला बघायला हवा होता कोरोना काळात कंपनीला आम्ही बघितलं ना इतक्या वर आणला आम्ही कंपनीला इतका वर आली कंपनी पण पावसाळ्यामध्ये असं नाहीये यांच्यामधले असे इतके जण आहेत ना की भर पावसामध्ये सुद्धा त्यांनी ऑर्डरी मारतात की नाही कंपनी आपल्याला बघते ना तर आपण बी कंपनीसाठी काही करू पण आज आला अशी आहेत आमचे की खरंच सांगतो नाही होते आता म्हणजे आम्ही पण थकलोय आमच्याने पण होत नाही दिवाळीचं सीझन आहे आम्हाला 4-4, 5-5 घंटे आम्ही ऑनलाईन राहतो तरी सुद्धा आमचे टार्गेट होत नाही 20 रुपये मध्ये नाही पुरवडे आता झोमॅटो पेट्रोलमुळे तरी आणि आम्हाला कंपनीबद्दल काहीच इश्यू नाही कंपनीबद्दल काहीच इश्यू नाही फक्त आमचा टीएल आहे ना आमचा टीएल आम्हाला 3 महिने झाले लागलेला आहे नवीन पण अजूनपर्यंत आम्ही आमच्या टीएलला पाहिलेलं नाही फक्त आमच्याजवळ मोबाईल नंबर आहे आणि सर्वात मेन विषय म्हणजे आमचा टीएल जोपर्यंत येते ना आम्ही आयडी चालू करणार नाही झोमॅटो बंद
आम्ही जो कंपनीसाठी करतोय कंपनीने पण आमच्यासाठी काहीतरी करायला हवं. आमचं एवढंच म्हणणं आहे, बघता आमची 30 रुपये ऑर्डर होणार आणि तोपर्यंत आयडी टॅग चालू होणार नाही. झोमॅटो काम चालतं आमच्या कंपनीचं. काहीच 1 रुपयाचं ऑफिस मिळेल. दुसरा एक मुद्दा काय आहे, नाव सांगा. माझं नाव मोहम्मद इश्तियाक अन्सारी आहे. दुसरा एक मुद्दा आहे, कंपनी आम्हाला 4 किलोमीटरचे 20 रुपये देत आहे. भरपूर असं लोकेशन आहे, ते 4 किलोमीटर तिथून जाऊन आम्हाला परत ऑर्डरसाठी परत यावं लागतं. म्हणजे आम्हाला 20 रुपयासाठी 8 किलोमीटर चालावं लागतं. दुसऱ्या ऑर्डरसाठी आम्हाला रिटर्न यावं लागतं, तरी आम्हाला ऑर्डर काही नव्हतं आणि आम्हाला 8 किलोमीटरचे कंपनी 20 रुपये देतात. आता प्रत्येक लोकेशन आहे, भरपूर लोकेशन आहे, त्याला आम्हाला ऑर्डर घ्यायसाठी रिटर्न यावं लागतो सिटीमध्ये. आणि सगळ्यात मेन म्हणजे शिवाजीनगरचा पूल. शिवाजीनगरची ऑर्डर पडते ना, तर शिवाजीनगरचं पूलचं लोकेशन दाखवतं. शिवाजीनगरचा पूल बंद आहे तर आम्हाला ममुराबाद रोडाने किंवा दूध फेडरेशन कडनं जावं लागतं आणि तिकडनं आम्हाला खाली यावं लागतं. दूध फेडरेशन कडनं समजून घ्या 10 किलोमीटर येतं, तर 10 किलोमीटरला आम्हाला कमीत कमी 40-50 रुपये देते कंपनी. तर मग 40-50 रुपये कंपनी डायरेक्ट लोकेशन शिवाजीनगरच्या पुलावरचं घेते, आम्हाला 20 रुपये भेटतात आणि तिकडनं आम्हाला खाली यावं लागतं. म्हणजे लोकेशन ह्या इकडचं घेता आम्हाला दावा इकडनं लागतं. आम्हाला 20 रुपये ऑर्डर तक्रार टाकलेली का सर्व करतो आम्ही. ते म्हणतात जीपीएसचं लोकेशन निवेदन वगैरे काही कोणाला दिलेलं कोणाला केली तुमच्या. ते म्हणतात की आम्ही मेल पाठवलेला, मेलचं जोपर्यंत येत उत्तर येत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू. त्यांनी उत्तर असं दिलं होतं की तुम्ही खूप जास्त ऍडव्हान्स चालता आणि तुम्ही मी अगोदर आलो तर तुम्ही कुणीच काय बोललं नाही. जेव्हा मी त्याला तुलाशी फोटो काढून सगळं पाठवलं तर मला पर्सनली फोन करून त्यांनी मला धमकी दिली आणि बोलला की तू जास्त ऍडव्हान्स आल तर तू जास्त शहाणपणा कर, तुझा आयडी टर्मिनेट कर. चेतन पाटील नाव होतं त्याचं, आता त्याची बदली झाली आहे. त्याच्या किंवा दुसरे जिशान म्हणून आता जिशान पाटील जिशान आहे. जिशान नावाचे सर आहे पण जिशान नावाचं आहे ना ते औरंगाबादला आहे. औरंगाबादला आम्ही त्यांना इथे बोलवले, ते म्हणताय की मला संभाजीनगर, पण ते म्हणताय की आता आम्ही इथे येण्यासाठी आम्हाला 3-4 दिवस लागतील. म्हणजे 3-4 आता किती 6-7 घंट्याचा रस्ता आहे, ते निघाला काय टाइम नाही त्यांना. एक सांगतो, उद्या मॅच आहे आणि उद्या संडे पण आहे. सगळ्यात मेन मुद्दा झोमॅटो. झोमॅटो हे चालतं सगळ्यांना माहिती. आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही चालू करणार नाही. आयडी बंद राहील, कोणी ऑनलाईन येऊ शकत नाही कारण. चला गोष्ट.